तर तुमचं सगळ्यांचं नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे। आज आम्ही चाललो आहे डोंबिवलीमध्ये एक जत्रा असते उत्सव म्हणून, तर त्या उत्सवाला आपण चाललो आहे। तर ती जत्रा 23 डिसेंबरपासून ते 31 डिसेंबरला दरवर्षी डोंबिवलीमध्ये जिमखाना ग्राउंड जे आहे गरडा सर्कलच्या अगोदर तिथे असते। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। तर आता आपण येऊन पोहोचलोय जिमखाना ग्राउंडला। तर आता इकडे समोर आपल्या तिकीट काउंटर आहे, तिकडनं आपण तिकीट काढलं। एकाची तिकीट 40 रुपयाची किंमत आहे इथे आतमध्ये जाऊची। आता इकडून आपण आतमध्ये जाऊ सुरुवात करूया। आणि आता ते बघू शकता तुम्ही, गर्दी तर हाच बरीचशी। चला तर आता आतमध्ये जाऊया। तर आतमध्ये एंट्री करताना समोर आकर्षित असं मोठ्या अक्षरात उत्सव लिहिलेलं मोठंसं बॅनर आहे। बॅनर बघून खूप आनंदित होऊक झाला। आतमध्ये गेल्यावर समोरच अयोध्येच्या राम मंदिराची प्रतिकृती उभी केलेली आहे। त्या प्रतिकृतीमध्ये देवाची स्थापना केलेली असून ते दर्शनासाठी लोकांनी गर्दी केल्याने होती। ती रांगेत एकेकांका आतमध्ये सोडत होती। तर आता आपण आतमध्ये फिरूक सुरुवात करूया। सगळ्यात पहिला स्टॉल होता, तिकडे लोणचे आणि मुरांबे विकत होते। तर आपण आता एक एक ते लोणचे आणि मुरांबे बघणार आहोत काय काय हा त्यांच्याकडे। आणि आई आता एक एक टेस्ट करून बघणार आहे। लस्सीच आहे, आवळा मुरांबा आहे, हे मिरचीच आहे। ह्या दुकान बघितल्यावर माका तराळ्यातलो बाजार आठवलो। तराळ्यातल्या बाजारात असे टोसवाले असतात, त्यांच्याकडे अशी बिस्किटा वगैरे विकूक असतात। ह्या दुकान केरळच्या सामानासाठी स्पेशल होता, कारण इकडे जे बदामाचे हलवे वगैरे असतात त्या सगळं विकूक होता। तसेच केरळचे जे केळ्याचे चिप्स असतात तळलेले ते सगळे होते मस्त। ते आमका टेस्ट करूक दिल्यानी त्यांनी। काय आहे ते? हलवा। तर आज आमच्या सोबत आमची शेजारीन सुद्धा इली आहे। मस्त लगा 80 रुपये बोल 80 रुपये ए हां जवळ जाणार मी इथे बोल नाही हे रे आम्ही या दुकान एक होता जिथे पितळेची तांब्याची अशी जुन्या पद्धतीत जी भांडी असायची आयेच्या वगैरे टायमात तशी भांडी विकूक होती। तर त्यांच्याकडे खूप सुंदर सुंदर अशी भांडीगुंडी होती त्याच्यात। तर आम्ही ती थोडी बघत होतो। त्यात माका आवडलेले काही वस्तू होते, त्यांच्याकडे भिडे कढई वगैरे होते। तसाच एक डब्बो माका आवडलो होतो, तो आता बघूया आपण। तर ह्यो जो डब्बो हा तो मसाल्याचा डब्बो, म्हणजे आपण किती प्रकारचे मसाले आपण त्याच्यात एकाच डब्यात साठवून ठेवू शकतो असो डब्बो होतो। खूप सुंदर होतो तो डब्बो सुद्धा। त्याच दुकानाच्या बाजूक एक गुजराती खाकऱ्यांचा स्टॉल होता, तिकडे वेगवेगळ्या प्रकारचे भरपूरसे खाकरे होते। तर आम्ही ते सुद्धा बघूक गेलो। घे ना हे आंबाड्यावरती बघा शकता कोणी काय पण चारी साईड असं ओपन करत अरे मी घेऊन जा हे बघ ठेवला चला बघा ते साईड गेट रबर हॅबँड न तुटणार निघत न तुटणार चला क्लिप रबर हॅबँड म्हणून काय काढते? આપણે ખોનમાં કા ગેસ કરવાના છે ગુટી આપણે મેં आप लोग क्या क्या हुआ बताओ ना क्या क्या चीज है अंदर जाओ मिर्ची का अचार है 150 का पैकेट आएगा लोणचे या कल्याण में
साखरेचा करवस, ताजा करवस. गुळाचं 300, साखरेचं 120. तर इकडे आपल्याच गावचा म्हणजे सावंतवाडीचा लाकडी खेळण्यांचा तसंच भांड्यांचा स्टॉल होता. तिकडे आम्ही भेट दिलो. ते वेगवेगळ्या प्रकारच्या लहान मुलांची भरपूरशी खेळणी, तसेच लाकडाचे कंगवे, किचन, घरातली भांडी, पोळपाट, लाटण्यापासून ते सगळं अगदी जुन्या पद्धतीतली जी भांडी असायची ती भांडीसुद्धा होती. तर त्याच्यात आता आपण छोटे छोटे वस्तू जे होते ते सुद्धा बघितलं. तसे शोपीसचे वस्तू पण होते यांच्याकडे. खूप सुंदर सुंदर अशा वस्तू होते. जुन्या काळातले बरणे, पेटी तसेच म्युझिक रेकॉर्डरसुद्धा होतो त्यांच्याकडे. तो म्युझिक रेकॉर्डर लाईटीवर चालणारा होतो, पण तो लाकडी पद्धतीत बनवलेला होतो, त्याच्यामुळे खूप छान वाटा होतो घरात सजवू. त्यात बारके बारके असे बरणे तसेच शोपीसचे वस्तू खूप छान होते त्यांच्याकडे. उत्सवला जर गेलात ना तर ह्या स्टॉलला नक्की भेट द्यावा, कारण हे आपल्या गावचा जसा सुंदर सजवलेला स्टॉल होता. तर इकडे शाळेतल्या लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम चालू होते आणि त्यात पालकांची आणि शाळेतल्या मुलांची भरपूरशी गर्दी होती. त्याच्या बाजूक होता लहान मुलींचे वस्तूंचा स्टॉल, म्हणजे की केसांचे हेअरबँड, रबर तसेच क्लिप कानातल्यांचा. त्याच्या बाजूक असेच कपड्यांचं म्हणजेच मुलींच्या कुर्त्यांचा स्टॉल होता. आणि त्या समोर चायवाले चाय फ्रीमध्ये टेस्टला देत होते. आणि त्याच्याच बाजूक होता एक स्टॉल जिकडे गोल्डन आणि सिल्वरमध्ये दागिने होते, ऑक्साइडेड तसेच गोल्डनवाले. ते सुद्धा खूप सुंदर सुंदर दागिने होते. एक शॉप होता त्याच्यात पैठणीपासून बनवलेले जॅकेट तसेच ड्रेस होते. आता आपण येऊन पोचलो सिंधुरत्न या स्टॉलवर, जिकडे मालवणी मेवा होतो. इकडे खाजा, लाडू तसंच वड्याचा पीठ वगैरे होता. उत्सवाच्या जत्रेत गोल फिरून परत आपण इलो राम मंदिराजवळच. तर आता आपण बघू शकतो इकडे गर्दी, आणि तसंच बघू गेला तर इकडे सिक्युरिटी भरपूर होती की लोकांका शिस्तीत रांगेतच सोडत होती आणि दर्शनासाठी गर्दी करू नये लोकांनी याची सुद्धा काळजी घेतली जात होती. मंदिराजवळून निघून आम्ही आता पुढे इलो. तिकडे वेगवेगळे लहान मुलांना खेळूसाठी गेम्स होते, तसेच मोठ्यांसाठी सुद्धा आकाश पाळणे वगैरे होते. चला तर मग आता ते बघूया. नको. गेम झोनमधून निघून आम्ही गेलो आता फूड कोर्टला. फूड कोर्टला पण भरपूर गर्दी होती आणि भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ होते. चला तर मग आता एक एक स्टॉल बघूया. थालीपीठ थालीपीठ इथे लिहिलंय ना. कुठे बसलाय?
काय आहे ते छोले भटुरे मोमोज पाणीपुरी भेळपुरी शेवपुरी नारळपुरी ते बघ दाल बाटी चुरमा. गरमागरम दाल बाटी चूरमा पे प्लेट आएगा दाल पान बोला गौर पान बोला फायर पान बोला चॉकलेट पान बोला महागाई पान है फायर पान है चॉकलेट पान है महागाई पान है कलकत्ता लीडा पान. तर आताच मी घरा गेलो, उत्सवला जाऊन इलो, फिरून इलो, मस्त वाटला, मज्जा येईल. तर अजून 2-3 दिवस हत रविवारपर्यंत उत्सव हा चालू. तर तुम्ही सुद्धा नक्की भेट देवा, उत्सवला जाऊन येवा. व्हिडिओ आवडलो असलो तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करू विसरू नका. तसंच चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.